दुकान म्हणतो कोणतं म्हणतो अरे दुकान वाले जरा बसवते काम की तपासी बाबू म्हातारे मी तर हो पोतानी तर बाटे मला काम की तपासी इन्कम येतो आता बेन येत आहे हो बेता दादा अरे अरे हॅलो हेलो अरे जरा बोल के बात में तो पूरा बात अरे भाई भाई बात भाई नाक पे ना कम भरोसा नाक पे ना कम भरोसा भाई ना तो नहीं आयो आज पानी डॉक्टर का जरा भाई बातलोय भाई नाक टीचर पडतो अनेक मनांतरोय मनरोय भाई नाक टीचर टाइम बाने मनांतरोय मनरोय हेलो दादाने हेलो दादाने हेलो दादा हेलो छोटी अंतर पर बघा डांको वेगळे मध्ये पोहोचतो छोटी अंतर बघा डांको छोटी अंतर वो डांस पर्यंत म्हातारे निम्मे पोहोचतो मी डांस देश करू आणि बता केलं का निम्मे छोटी अंती मला रा छोटी अंतर बाटो बदला बदला के डेंग अंतर बदल बदला ए भाई ना वो वेल्ले केटिंग आतो पोर बतो टाइम చూడ रे कोको अबो चारा से म्हणता पाच ना बत्ती जरा टाइम बायो ये कती छोटी लात बांधतो निलांतो सारखने नाती नांगडल परसा नातो सूर नीला कोर तू बकर पीसी वाज छोटी आती जे सूर बापुर राजो ये बाप छोटी तेरो प्रीमा के तेरी बाटो
आता हिला जाय रे मी सांगा ए बुद्धीचा राडा बुद्धी काय जाते बात करू ये पापा पोटर पोटर तो दिबोतोडा दिगे दात ते अरे राय उठबेन गोगडी चूडू सके छोटी अंतिम बरे निम्मे निम्मे हा मातरा हो छोटी अंतिम